सकाळचा नाश्ता हा चांगल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे, त्यामुळे सकाळी खाण्याची सवय नसेल तर ती करून घ्यावी. नाश्त्यासाठी आज काय करणार आहे तर कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडीसाठी इथे मी छोटी कोथिंबीरीची जुडी घेतलेली, ती मी व्यवस्थित पाण्यामध्ये 2-3 वेळा धुवून घेतली आणि त्यानंतर ह्या ताटावरती मी पसरून ठेवली आणि ती फॅन खाली थोडा वेळ ठेवून दिलं, कारण की त्यामध्ये पाणी अजिबात राहायला नको. आता ह्या वाटीमध्ये 1 वाटी चण्याचं पीठ, पाव कप तांदळाचं पीठ. ह्या तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो. 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची घेऊन ठेचलेली ही पेस्ट, जिरे अर्धा चमचा, लाल मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि ही कोरडी करून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे सगळं मिक्स केल्यानंतर पाण्याचा वापर एकदम कमी करायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतले. आता ह्यावरती 1 चमचा तेल घेऊन हे पीठ अजून चांगलं मऊसर असं मळून घेते. पीठ चांगलं मळून घेतले, त्याचबरोबर हा रोल पण आपला तयार आहे. आता ही चाळणी आहे, त्याला मी तेल लावते थोडं आणि हा रोल त्या चाळणीवर ठेवून देते. त्याचप्रमाणे इथे एका टोपात मी पाणी गरम करत ठेवलंय, त्यावर ही चाळणी ठेवायची, वरून वाटी असं हे ठेवून त्याला 15 मिनिटं वाफवून घ्यायचं. हा रोल वाफवलाय, तो अजूनही थोडं गरम आहे, तर त्याला अजून थोडं थंड होऊ देते आणि त्यानंतर त्याचे काप करून घ्यावेत. हे काप मी कट करून घेतलेत. आता तेल गरम करून मध्यम आचेवर ह्या वड्या चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. ह्या कुरकुरीत कोथिंबीर वड्या आपल्या तयार आहेत. तर अशाच नाश्त्याच्या रेसिपी यापुढे येत राहतील. त्या तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.